विथ सुष्मिता चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं बटन दाबा, त्यानंतर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो पाहू शकाल. तर नक्की सबस्क्राईब करा. आपली रेसिपी आहे आजची ब्रोकोलीची एकदम लज्जतदार भाजी. पण ब्रोकोलीचे फायदे आधी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ब्रोकोलीमध्ये के आणि सीचा प्रचंड खजिना आहे. फॉलिक ॲसिड, भरपूर पोटॅशियम आणि फायबर देखील यात असतात. ब्रोकोलीमध्ये इस्ट्रोजेन नष्ट करणारे गुणधर्म आहेत. जे इस्ट्रोजेन कर्करोग निर्मिती करतो. स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाच्या कर्करोगाचा प्रतिबंध करण्यासाठी हे खूप प्रभावी आहे. हृदय निरोगी करते. यात फायबर, फॉलिक ॲसिड आणि जीवनसत्वे असतात, जे शरीरात रक्तदाब नियंत्रित करतात. तसंच खराब कोलेस्ट्रॉल कमी करते. ब्रोकोली रक्तवाहिन्यांच्या नुकसानांपासून संरक्षण देखील करते. ॲलर्जीसाठी, सूज कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. त्याच्यासाठी अशी ही ब्रोकोली सॅलड म्हणून पण वापरता येते. पण आजची मी तुम्हाला एक दाखवणार आहे लज्जतदार भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमीत कमी हप्त्यातून एकदा तरी ब्रोकोलीचा आहारात समावेश करा. तर इथे मी ही 1 किलो ब्रोकोली घेतली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. 2 मध्यम आकाराचे टमॅटो घेतले आहेत. 1 हिरवी मिरची. अजूनही आपण ह्याच्यामध्ये मसाले वापरणार आहोत. तर मिरची मी एकच घेतली आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. थोडीशी घेतली आहे कोथिंबीर, 1 इंच आल्याचे तुकडे आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या. थोडंसं पाणी घालून हे मिश्रण सर्व वाटण आपण तयार करून घेणार आहोत. 1 बटाटी मी मध्यम आकाराची कापून घेतली आहे. ती पाण्यात ठेवली आहे काळी पडू नये म्हणून. फ्लॉवरसारखी ही भाजी साफ करून घ्यायची आहे आपल्याला. गॅसवर मी कढई ठेवली आहे. 1.5 टेबलस्पून मी घेतला आहे तेल आणि सर्वात प्रथम आपल्याला जी ब्रोकोली आहे ती तेलामध्ये तळून घ्यायची आहे. शॅलो फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी हळूहळू ब्रोकोली घालत आहे आणि 5 ते 7 मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला ही चांगली भाजून घ्यायची आहे. मध्यम गॅसवर ब्रोकोली सतत परतून घ्यायची आहेत. ब्रोकोली ही चांगली परतून झाली की जी बटाटी आहे ती सुद्धा आपण ह्याच्यातच परतून घेणार आहोत. ही कच्ची बटाटी आहेत, उकडलेली बटाटी नाही आहेत. तर बटाटी मी आता घालून घेत आहे. बटाटी ही 5 मिनिटापर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. आता हे दोन्ही मी काढून घेणार आहे प्लेटमध्ये. आता 1 टेबलस्पून मी तेल घेतलं आहे आणि खडे मसाले घालायचे आहेत आपल्याला. आता 3 तेजपत्ता, ½ टीस्पून जिरा, 2 ते 3 काळी मिरी आणि 2 ते 3 लवंग. मध्यम गॅसवर तेलामध्ये चांगले खडे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता घातलं आहे मी वाटण जे आपण करून ठेवलेलं मिक्सरमध्ये. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. वाटण सर्व खडे मसाल्यांमध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला मी लावून ठेवत आहे झाकण. 2 ते 3 मिनटं याला चांगलं शिजू देऊया. 2 ते 3 मिनटानंतर बघा आपली ग्रेव्ही चांगली शिजली आहे. तर याच्यामध्ये टाकायचं आहे हिंग. 2 चिमूट हिंग टाकला आहे. पाव चमचा हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट किंवा घरात जो वापरतो रेग्युलरचा तो मसाला तुम्ही घाला. अर्धा चमचा मी घातला आहे गरम मसाला. मसाले सर्व व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. 1 ते 2 मिनिट मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत ग्रेव्हीमध्ये. आता टाकूया ब्रोकोली आणि बटाटे. ब्रोकोली आणि बटाटे व्यवस्थित आतमध्ये मिक्स करून घेऊया. पाणी घालत आहे मी. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार आता घालायचं आहे मीठ. आणि आता ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. त्याला आपण झाकण लावून ठेवूया. मीडियम टू हाय फ्लेमवरती गॅस करायचा आहे आणि भाजी चांगली शिजू द्यायची आहे. 10 मिनिटातच आपली ही भाजी तयार होईल. तर मस्त सुगंधसुद्धा सुटला आहे भाजीचा. बटाटी शिजली की नाही ते बघायचं, म्हणजे समजते भाजी तयार झाली आहे की नाही. तर बटाटी बघा आपली चांगली शिजली आहे, याचा अर्थ भाजी ही तयार झाली आहे. तर ब्रोकोलीची ही भाजी नक्की करून बघा. कमेंटला मला कळवा कशी झाली आहे. थोडी लज्जतदार मसालेदार भाजी तयार होते. नक्कीच तुम्हाला आवडेल. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअपला, फेसबुकला
इंस्टाग्रामला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.